आपल्या राज्यात आज 5 लाख रुपयाचा परदेशी गुंतवणूक आली. बांधवांनो भगिनींनो, हे डबल इंजिनचं सरकार काम करतंय आणि म्हणून 10 वर्षामध्ये मोदीजींनी केलेला देशाचा विकास आणि गेले 50-60 वर्षात काँग्रेसने केलेला भ्रष्टाचार याची तुलना केली तर लोक कोणाच्या मागे उभे राहतील? मोदीजींच्या मागे उभे राहतील. आज 2014 पूर्वी आपण पाहिलं तर देशात बॉम्बस्फोट, दंगली, भ्रष्टाचार, घोटाळे सगळं होत होतं. परंतु 2014 नंतर एकही बॉम्बस्फोट नाही आणि एकही भ्रष्टाचाराचा डाग मोदीजींना लावू दिला नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. आणि म्हणून ये चुनाव राष्ट्र की अस्मिता है, देश के विकास का चुनाव है, देश के प्रगति का चुनाव है. आणि गॅरंटी या देशात फक्त मोदीजींची चालते, बाकी सगळ्यांच्या गॅरंटी फेल झालेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की मोदीजींजवळ विकास आहे, विजन आहे, विपक्षाकडे काय फक्त भ्रष्टाचार आहे. मोदीजींके पास राष्ट्र नीती आहे, विपक्ष के पास भ्रष्टाचार की नीती आहे. मोदी जी का विजन विकसित राष्ट्र है, जबकि देश को बांटना विपक्षियों का मिशन है. हे फरक है. आणि म्हणून एक तरफ देश को लूटने वाले घरभेदी है तो दूसरी तरफ देश को महासत्ता बनाने वाले नरेंद्र मोदी है. आणि म्हणून मोदी जी कहते सबका साथ सबका विश्वास. आणि म्हणून मी एकच सांगतो, मी जास्त वेळ घेणार नाही. मोदीजींना आपल्याला ऐकायचं आहे. आणि म्हणून